बातमी अजित पवारांच्या विधानाची पाकिस्तानचा बदला घेतल्याशिवाय थांबायचं नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्तव्य केलंय। पाकिस्तान मनातून घाबरलेला आहे असंही अजित पवार यांनी म्हटलंय। तर पाकिस्तानचा बदला घेतल्याशिवाय थांबायचं नाही असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे। तर पाकिस्तान हा मनातून घाबरलेला आहे असंही अजित पवार यांनी विधान केलंय। पाकिस्तान मनात घाबरलेला आहे। आपल्या सगळ्यांचं भारतीयांचं मत आहे, आता सोडायचं नाही, बदलाच घ्यायचा, त्याच्याशिवाय थांबायचं नाही। आणि त्या पद्धतीनं देशाच्या पंतप्रधानांवर आपला सर्वांचा विश्वास आहे, त्या पद्धतीने ते पुढे चाललेले। त्याच्यामध्ये निश्चितपणे भारताला यश मिळेल। आपलं तिन्ही दल अतिशय मजबूत आहेत, सगळ्या काही गोष्टी योग्य घडाव्यात असं मी भवानी मातेच्या चरणी देखील या निमित्तानं प्रार्थना